बघा, आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीच्या संदर्भात जी काही चर्चा करत होतो आणि त्या अनुषंगाने आपण लक्षात घेत असताना ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी दोन भागात विभाजित करून आपण ती समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर पहिला भाग सेक्शन 5 ते 53 येईपर्यंतचा, ज्याला आपण प्रिन्सिपल्स रिलेटिंग टू ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी दॅट मे बी मुव्हेबल अँड इमूव्हेबल, त्याच्या अनुषंगाने मुव्हेबल प्रॉपर्टीच्या संदर्भातल्या तरतुदी म्हणून आपण सेक्शन 5 ते 37 पर्यंतचे सेक्शन्स विचारात घेतले आणि इमूव्हेबल प्रॉपर्टी, मुव्हेबल आणि इमूव्हेबल दोन्ही प्रॉपर्टीच्या संदर्भात सेक्शन 5 ते 37 पर्यंतचे सेक्शन आणि फक्त इमूव्हेबल प्रॉपर्टीच्या संदर्भातले प्रिन्सिपल्स म्हणून सेक्शन 38 ते 53 येईपर्यंत आपण चर्चा केली. आणि मग नंतर सेक्शन 54 पासून तर 137 पर्यंत प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्याचे 6 मोड्स आपल्याला हे विचारात घ्यायचे. त्यातला पहिला मोड जो सेल म्हणतो आपण, तो आजच्या लेक्चरमध्ये आपण विचारात घेणार आहोत. मग सेल, ज्याला आपण विक्री असं म्हणतो, आणि ही विक्री इमूव्हेबल प्रॉपर्टीची सेक्शन 54च्या अंतर्गत असलेली आपल्याला विचारात घ्यायची आहे. मग ही विक्री म्हणजे नेमकं काय आणि त्या विक्रीच्या संदर्भात असणाऱ्या तरतुदी सेक्शन 54 पासून तर 57 पर्यंत एकूण 4 सेक्शन हे सेलच्या संदर्भात बोलतात. तर त्या सेलच्या अनुषंगाने आजच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा जी आहे ती करणार आहोत. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केल्या पद्धतीने कदाचित प्रश्न त्या पद्धतीचे जे आहेत ते असू शकतात. आणि मग त्या संदर्भात ही चर्चा करत असताना ज्या बाबी आपल्याला विचारात घ्यायच्यात, तर त्या या पद्धतीने तुम्ही विचारात घेऊ शकतात की चॅप्टर 3 जो आहे, कारण चॅप्टर 2 हा सेक्शन 5 पासून तर 53 येईपर्यंतचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी बाय पार्टीज अशा पद्धतीचं त्याचं टायटल होतं. आणि आता चॅप्टर 3 हा सेलच्या संदर्भात बोलतो. मग चॅप्टर 3 जो आहे तो हा सेक्शन 54 ते 57 हे इमोबल प्रॉपर्टीच्या सेलच्या संदर्भात डील करणारे सेक्शन्स म्हणून आपण त्यांना विचारात घेतोय. सेक्शन 54 प्रोव्हाइड्स डेफिनेशन ऑफ सेल अँड कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल. या सेक्शन 54 मध्ये तुम्हाला सेल याच्या संदर्भात व्याख्या देण्यात आली आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल कशाला म्हणायचं त्याची पण व्याख्या देण्यात आली. आणि पुढचे जे काही सेक्शन आहेत, सेक्शन 55 ते 57, यांच्या माध्यमातून हे सेलर आणि बायर यांच्या ज्या काही राईट्स अँड ड्युटीज आहेत त्या व्यक्त केलेल्या त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सो सेल इज ॲज बेइंग ट्रान्सफर ऑफ ओनरशिप फॉर ए प्राइस. देर इज अन ॲब्सोल्यूट ट्रान्सफर ऑफ ऑल राईट्स इन द प्रॉपर्टी सोल्ड. तर सेल जो आहे, तर सेलमध्ये काय ट्रान्सफर होतं, तर ओनरशिप ट्रान्सफर होते. कशासाठी? फॉर प्राइस. सेलमध्ये काय ट्रान्सफर होतं, तर मालकी हक्क ट्रान्सफर होतो. आणि हा मालकी हक्क कशासाठी ट्रान्सफर केला जातो, तर त्या किमतीसाठी ट्रान्सफर केला जातोय. आणि मग त्या अनुषंगाने कुणाचा तरी माईक ओपन आहे, तो क्लोज करा. सेल हा आपण या ठिकाणी जेव्हा लक्षात घेतोय की सेल ॲज बेइंग ट्रान्सफर ऑफ ओनरशिप फॉर अ प्राइस. सेल सेलमध्ये ओनरशिप ट्रान्सफर होते आणि ही ओनरशिप ट्रान्सफर करत असताना ती कशाच्या बदल्यात केली जाते, तर ती किमतीच्या बदल्यामध्ये ट्रान्सफर केली जाते, हे लक्षात घ्या. आणि सेलमध्ये जी ट्रान्सफर होत असते ती ऍब्सोल्यूट स्वरूपाची होत असते, ती पार्शियल नसते. ओनरला जे राईट्स असतात प्रॉपर्टीच्या संदर्भातले ते सर्वच्या सर्व, आणि सेलमध्ये ट्रान्सफर होणारी प्रॉपर्टी इमूव्हेबल असते. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीमध्ये जे काही 6 मोड्स आपल्याला विचारात घ्यायचे आहेत हे इमूव्हेबल प्रॉपर्टीच्या संदर्भातले आहेत. कारण मुव्हेबल प्रॉपर्टीचा सेल कसा केला जातो या संदर्भात 1930 चा सेल्स ऑफ गुड्स ऍक्ट जो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बरोबर शिकला असाल, तर त्या सर्व मुव्हेबल प्रॉपर्टी ट्रान्सफर कशा पद्धतीने करायच्या, तर त्याला डील करणारा कायदा म्हणजे तुमचा सेल्स ऑफ गुड्स ऍक्ट. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मध्ये आता इथून पुढे आपण जे काही चर्चा करू, तर ज्या ज्या वेळेला ज्या प्रॉपर्टीचा संदर्भ येईल तर ती फक्त इमूव्हेबल प्रॉपर्टी असेल, हे लक्षात घ्या. मग आता या ठिकाणी जो ट्रान्सफर केला गेला जो राईट आहे, आता तो ऍब्सोल्यूट पद्धतीचा राईट हा ट्रान्सफर केलेला जो आहे तो बघायला मिळेल. द ट्रान्सफर ऑफ ओनरशिप मस्ट बी फॉर कन्सिडरेशन. मालकी हक्काचे जे काही हस्तांतरण आहे हे कशासाठी असेल, तर ते मोबदल्यासाठी असेल. आणि जेव्हा एखाद्या अचल मालमत्तेचा मालकी हक्क हा दुसऱ्या व्यक्तीला हस्तांतरण केला जातो, तर त्याच्या बदल्यामध्ये त्याच्याकडून कन्सिडरेशन मोबदला जो आहे तो मिळत असतो. दॅट इज नोन ॲज द प्राइस. आता हे सेक्शन 54 ला काय अपेक्षित आहे, कशाला सेल म्हणायचं, तर ती सेलच्या व्याख्या सेक्शन 54 मध्ये डिफाईन केली बघा. सेल इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इन एक्सचेंज फॉर ए प्राइस पेड or promise or part paid and part promised. आता सेलची व्याख्या सांगताना तुम्हाला एवढंच सांगितलं गेलं, सेल इज अ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप. व्हॉट इज मीन बाय सेल? सेल म्हणजे दुसरं काही नसून ही मालकी हक्काचं हस्तांतरण आहे. इन एक्सचेंज फॉर ए प्राइस पेड. कशाच्या मोबदल्यात? काय म्हणजे आदला बदल कशाची केली जाते,
अचल मालमत्ता एखाद्याला दिली जाते आणि त्याच्या बदल्यात त्या अचल मालमत्तेची किंमत दुसऱ्या व्यक्तीकडून घेतली जाते. एक्सचेंज फॉर अ प्राइस. मग ती पेड केलेली असेल किंवा पेड करण्याच्या संदर्भामध्ये प्रॉमिस केलेलं असेल किंवा पार्ट पेड अँड पार्ट प्रॉमिस किंवा काही पेड केली असेल आणि काही देण्याचं त्याने वचन दिलं असेल. अशा पद्धतीची जी ओनरशिपची ट्रान्सफर आहे इन एक्सचेंज फॉर अ प्राइस दॅट इज नोन ॲज द सेल. सेल कशाला म्हणायचं? तर अशा पद्धतीने जेव्हा अचल मालमत्ता एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला ही ओनरशिप ट्रान्सफर केली जाते आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याच्याकडून प्राइस किंमत घेतली जाते. मग ती पेड केलेली असेल किंवा प्रॉमिस म्हणजे ते देण्याच्या संदर्भात कबूल केलं असेल किंवा पार्टली म्हणजे त्यापैकी काही भाग किंमत अर्धी काही टक्के दिली गेलेली असेल आणि काही देण्याचं प्रॉमिस केलं असेल. असा जो काही व्यवहार आहे तर याला सेल असं म्हटलं गेलं. मग आता पुढे सांगताना सेल कशा पद्धतीने अस्तित्वात आणला जातो? त्या अनुषंगाने पुढे आणखी म्हटलं गेलं सेक्शन 54 मध्ये सेल हाऊ मेड. मग आता सेल कशा पद्धतीने अस्तित्वात आणला जातो ते सांगताना या ठिकाणी जे म्हटलं की सच ट्रान्सफर इन केस ऑफ टँजिबल इमोबल प्रॉपर्टी ऑफ द व्हॅल्यू ऑफ 100 रुपीज and upwards or in the case of a reversion or other tangible thing can be made only by registered instrument. आता या ठिकाणी जे म्हटलं की ही जी काही ट्रान्सफर आहे इन द केस ऑफ टँजिबल इमोबल प्रॉपर्टी. टँजिबल इमोबल प्रॉपर्टी म्हणजे अशी अचल मालमत्ता की जी डोळ्यांना दिसते, जिला भौतिक अस्तित्व आहे आणि तिचं व्हॅल्यू जे आहे 100 रुपीज अँड अपवर्ड्स 100 किंवा 100 रुपयापेक्षा जास्त आहे. और इन द केस ऑफ रिव्हर्जन और अदर इनटँजिबल थिंग कॅन बी मेड ओनली बाय ए रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट. आता ह्या ठिकाणी जे सांगितलं गेलं की सेल कशा पद्धतीने अस्तित्वात आणला जाईल, तर जी भौतिक स्वरूपात दिसणारी जी मालमत्ता आहे जिचं व्हॅल्यू 100 रुपये किंवा 100 रुपयापेक्षा जास्त आहे किंवा जी रिव्हर्जनच्या संदर्भात असणारे जे काही राईट आहेत ते किंवा अदर इनटँजिबल थिंग किंवा अशी काही अचल मालमत्ता आहे जी दिसत नाही, डोळ्यांना दिसत नाही पण ती आहे. समजा मासेमारी करण्याचा, तळ्यातून मासेमारी करण्याचा जो काही अधिकार आहे तर हा इमोबल प्रॉपर्टीचा राईट झाला. तळ्यातून मासे पकडणं, मच्छीमारी करणं हा इनटँजिबल स्वरूपाचा राईट आहे आणि मग हा इमोबल प्रॉपर्टी राईट आहे. तर अशा सुद्धा स्वरूपाचा जो काय अधिकार असेल तर हे असले जे अधिकार आहे ही ट्रान्सफर करत असताना कॅन बी मेड ओनली बाय रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट. आता ह्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्या. अचल मालमत्ता ज्याची किंमत 100 किंवा 100 रुपयापेक्षा जास्त आहे किंवा रिव्हर्जन राईट आहे किंवा इतर इनटँजिबल अदृश्य स्वरूपाचा राईट आहे. मग हा अदृश्य स्वरूपाचा राईट इमोबल प्रॉपर्टीच्या संदर्भात असणं गरजेचं आहे. म्हणजे ते मी सांगितलं ना तुम्हाला तळ्यातून मासे पकडणं असेल किंवा तळ्यावरती जलवाहतूक वगैरे करणं असेल, हे न दिसणारे राईट आहेत. न दिसणारे राईट म्हणजे ते बेनिफिट्स अरायजेस आउट ऑफ द लँड दॅट इज नोन ॲज द इमोबल प्रॉपर्टी. आणि मग अशा पद्धतीचे जे काही राईट्स आहेत हे सगळे रजिस्टर्ड झाले पाहिजेत. 100 रुपयापेक्षा अचल मालमत्तेची किंमत 100 रुपयापेक्षा कमी असेल तर ती रजिस्टर्ड करणं गरजेचं नाही. पण अचल मालमत्तेची किंमत 100 रुपयापेक्षा जास्त असेल तर तिचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्याला म्हटलं गेलं हाऊस सेल हाऊ मेड. नंतर सेकंड बघा, इन द केस ऑफ टँजिबल इमोबल प्रॉपर्टी ऑफ ए व्हॅल्यू लेस दॅन 100 रुपीज सच ट्रान्सफर मे बी मेड आयदर बाय ए रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट ऑर बाय डिलिव्हरी ऑफ द प्रॉपर्टी. आता दुसऱ्या प्याऱ्यामध्ये काय म्हटलं तुम्हाला, जी टँजिबल अचल मालमत्ता जिचं व्हॅल्यू 100 रुपयापेक्षा कमी असेल त्या मालमत्तेचं ट्रान्सफर करत असताना ती रजिस्टर्ड केली तरी चालते आणि रजिस्टर्ड नाही केली तरी चालते. म्हणजे त्या मालमत्तेच्या संदर्भामध्ये रजिस्ट्रेशन ऑप्शनल असलेलं बघायला मिळतं. पण ज्या अचल मालमत्तेचं व्हॅल्यू 100 रुपयापेक्षा जास्त आहे इट मस्ट बी रजिस्टर्ड. नंतर तिसऱ्या प्याऱ्यामध्ये काय सांगितलं बघा की डिलिव्हरी ऑफ टँजिबल इमोबल प्रॉपर्टी टेक्स प्लेस. Delivery of tangible immobile property takes place when the seller places the buyer or such person as he directs in possession of the property. मग आता अचल मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला डिलिव्हर केली आहे म्हणजे नेमकं काय केलं? आता ती तर मालमत्ता अचल आहे, मग ती आहे त्याच जागेवर राहणार आहे आणि मग ती दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर केली म्हणजे नेमकं काय केलं? तर जेव्हा त्या प्रॉपर्टीचा ओनर ज्याला आपण सेलर असं म्हणतो आणि प्रॉपर्टी खरेदी करणारा ज्याला आपण बायर असं म्हणतो, मग हा सेलर बायरला त्याच्या जागी जेव्हा त्या ठिकाणी बसवतो म्हणजे व्यवहाराच्या माध्यमातून त्याला ते अधिकार सगळे बहाल करतो. तर किंवा त्या बायरचा जो कोणी व्यक्ती त्या ठिकाणी त्याच्या वतीने ते काम करणार असेल म्हणजे बायरला किंवा बायरच्या वतीने जो कोणी व्यक्ती असेल त्याला प्रॉपर्टीचा ताबा देतो तर त्याला डिलिव्हरी ऑफ टँजिबल इमोबल प्रॉपर्टी असं या ठिकाणी जे आहे ते म्हटलं जाईल. सेक्शन 54 मध्ये सेल कशाला म्हणायचं हे सुरुवातीला सांगितलं. त्याच्यानंतर सेल कशा पद्धतीने अस्तित्वात आणला जाईल हे
सेल हाऊ मेड याच्या माध्यमातून 3 पॅराग्राफ मध्ये तुम्हाला सांगितलं. आणि पुढची संकल्पना सेक्शन 54च्या अंतर्गत जी दिली ती कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल. आता व्हॉट इज मीन बाय कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल? सेल वेगळा आणि कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल वेगळा, दोन्ही मधला फरक आपण पुढे गेल्यानंतर बघूया. बघा, कॉन्ट्रॅक्ट फॉर ऑफ सेल म्हणताना काय म्हटलं? ए कॉन्ट्रॅक्ट फॉर द सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी इज ए कॉन्ट्रॅक्ट दॅट ए सेल ऑफ सच प्रॉपर्टी शाल टेक्स प्लेस ऑन टर्म्स सेटल्ड बिटवीन द पार्टीज. आता कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल म्हणजे नेमका काय? तर हा कॉन्ट्रॅक्ट फॉर द सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी इज अ कॉन्ट्रॅक्ट, हा काय आहे? एक करार आहे. आणि करार काय, तो तुम्ही कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट मध्ये शिकलात. an agreement which is enforceable by law under section 2H of contract act that is known as the contract. आणि म्हणून या ठिकाणी जे म्हटलं कॉन्ट्रॅक्ट फॉर ऑफ सेल, ए कॉन्ट्रॅक्ट फॉर द सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी इज ए कॉन्ट्रॅक्ट दॅट अ सेल ऑफ सच प्रॉपर्टी शाल टेक प्लेस ऑन टर्म्स सेटल बिटवीन द पार्टीज. मग बायर, सेलर आणि बायर ह्या दोघांमध्ये जो काही करार किंवा ज्या टर्म्स अँड कंडिशन ठरलेल्या असतील आणि त्या टर्म्स अँड कंडिशन फुलफिल झाल्यानंतर जो काही सेल टेक प्लेस करणार आहे त्याच्यानंतर तो अस्तित्वात येणार आहे, अशा पद्धतीच्या सेलला कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेल जे आहे असं म्हटलं जाईल. आणि मग त्याच्या संदर्भात स्पष्टीकरण देताना पुढची लाईन मध्ये जे म्हटलं, इट डज नॉट ऑफ इट सेल्फ क्रिएट एनी इंटरेस्ट इन ऑर चार्ज ऑन सच प्रॉपर्टी. कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेलच्या माध्यमातून कोणताही इंटरेस्ट किंवा चार्ज जो आहे त्या प्रॉपर्टीवरती तयार केला जात नाही. कारण कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेल हा एक्झिक्युटिव्ह नेचरचा आहे, अजून तो अस्तित्वात यायचा आहे. त्याचं अस्तित्व कशावर डिपेंड आहे? तर सेलर आणि बायर ह्या दोघांमध्ये जे काही टर्म्स अँड कंडिशन ठरणार आहेत त्याच्यावरती त्याचं अस्तित्व डिपेंड असणार आहे. तर अशा पद्धतीने हा सेलच्या संदर्भात सेक्शन 54 मध्ये तुम्हाला ती व्याख्या सांगितलेली जी आहे ती बघायला मिळते. आता ह्या पद्धतीने ही व्याख्या विचारात घेतल्यानंतर त्याचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते इन्ग्रेडियंट्स आपण बघूया आणि त्यानंतर पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. बघा, आता इन्ग्रेडियंट्स काय सेक्शन 54च्या अंतर्गत? तर पहिला इन्ग्रेडियंट्स असं सांगता येईल, सेल इज ए ट्रान्सफर ऑफ ओनरशिप. तर हे मालकी हक्काचं हस्तांतरण आहे. दुसरा मुद्दा काय? एक्सचेंज फॉर प्राइस. ओनरशिप कशासाठी ट्रान्सफर केली जाते? तर त्याचा मोबदला, किंमत म्हणून ती घ्यायची असते. आणि मग दुसरा इन्ग्रेडियंट एक्सचेंज फॉर प्राइस. तिसरा घटक काय? द प्राइस इज पेड ऑर प्रॉमिस टू बी पेड. जी काही किंमत असेल ती ट्रान्सफरच्या वेळेला पेड केलेली असू शकते किंवा काही काळानंतर पेड करेल असं प्रॉमिस केलेलं असू शकतं. नंबर 4, प्राइस इज पार्टली पेड अँड पार्टली प्रॉमिस टू बी पेड. किंवा प्राइस काही प्रमाणात दिलेली असू शकते किंवा काही प्रमाणात राहिलेली जी आहे ती नंतर देईल, अशा पद्धतीचं बोललं गेलेलं असू शकतं. तर अशा पद्धतीने हे इन्ग्रेडियंट्स सेक्शन 54च्या अंतर्गत हे विचारात घ्यायचे आहेत. हे सेलचे झाले इन्ग्रेडियंट्स. आता इन्ग्रेडियंट्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल काय आहेत तर तेही आपण या ठिकाणी विचारात घेऊया. ते सांगताना जे म्हटलं बघा तुम्हाला, आता कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलचे इन्ग्रेडियंट काय आहेत? पहिला इन्ग्रेडियंट, ए कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल ऑफ इमोवेबल प्रॉपर्टी. हा कॉन्ट्रॅक्ट कशा संदर्भात आहे? तर अचल मालमत्तेचं हस्तांतरण करण्याच्या संदर्भातला असणारा तो करार आहे. मग ए कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल ऑफ इमोवेबल प्रॉपर्टी अशी गोष्ट त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. नंबर 2, सेल ऑफ सच प्रॉपर्टी टेक्स प्लेस ऑन टर्म्स सेटल्ड बिटवीन द पार्टीज. कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेल मध्ये हा सेल अस्तित्वात कधी येईल? तर ज्या वेळेला ज्या काही टर्म्स त्या पार्टीमध्ये ठरल्या गेलेल्या असतील, ज्या वेळेला त्या टर्म्स सेटल होतील, तर त्या सेटल झाल्यानंतरच तुमचा हा जो काही कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल जातो तो अस्तित्वात येणार आहे. आणि तिसरा घटक की कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल डज नॉट क्रिएट अन इंटरेस्ट ऑर चार्ज ऑन सच प्रॉपर्टी. हा कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल त्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने कोणताही अधिकार निर्माण करत नाही. चार्ज म्हटलं किंवा इंटरेस्ट म्हटलं तर जेव्हा ती प्रत्यक्षात ट्रान्सफर अस्तित्वात येईल त्याच्यानंतर तो होईल, पण जोपर्यंत ते अस्तित्वात येत नाही तोपर्यंत त्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट किंवा चार्ज जो आहे तो क्रिएट होत नाही. असे इन्ग्रेडियंट्स या ठिकाणी तुम्हाला सांगता येतील. मग मॅनर सांगितला पुढे की कोणत्या पद्धतीने सेल अस्तित्वात आणला जाऊ शकतो. तर त्या मॅनरच्या अनुषंगाने सर्वसाधारणपणे तुम्हाला 5 मुद्दे हे विचारात घेता येऊ शकतात की मॅनर इन विच सेल मे बी मेड. कशा पद्धतीने सेल अस्तित्वात आणला जाऊ शकतो? नंबर 1, ट्रान्सफर ऑफ टँजिबल इमोबल प्रॉपर्टी. की या ठिकाणी सेलमध्ये काय ट्रान्सफर केलं जातं तर इमोबल प्रॉपर्टी आणि कोणत्या स्वरूपाची? टँजिबल, दृश्य स्वरूपाची अचल मालमत्ता जी आहे तर ती सेलमध्ये ट्रान्सफर केली जाते. नंबर 2, व्हॅल्यू इज 100 अँड अपवर्ड्स. अचल मालमत्तेचं व्हॅल्यू सेक्शन 54च्या अंतर्गत जी मालमत्ता ट्रान्सफर करायची आहे तिचं व्हॅल्यू एकतर ₹100 किंवा ₹100 जास्त असतं. नंबर 3, केस ऑफ रिव्हर्जन ऑर अदर इनटँजिबल थिंग. हा रिव्हर्जनचा जो काही राईट आहे किंवा इनटँजिबल इमोबल प्रॉपर्टीच्या संदर्भात असणारा जो काही राईट आहे
तर तो सुद्धा या ठिकाणी ट्रान्सफर होत असतो. रिव्हर्जन म्हणजे काही प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये ठराविक काळापुरती जर समजा एखाद्या व्यक्तीला प्रॉपर्टी ट्रान्सफर केली आणि त्या ठिकाणी त्या ठरलेल्या टर्म्सनुसार पुन्हा ती प्रॉपर्टीच्या ओनरकडे जर येण्याच्या संदर्भामध्ये जर तो करार वगैरे असेल तर त्याला रिव्हर्जन राईट असं म्हटलं गेलं. मग तो सुद्धा त्या ठिकाणी विचारात घेतला गेला. नंबर 4 मध्ये एंटायर इंटरेस्ट ऑफ द ओनर इज ट्रान्सफर. प्रॉपर्टी जेव्हा ट्रान्सफररच्या ताब्यात असताना ट्रान्सफररला त्या प्रॉपर्टीवरती जे जे काही अधिकार होते ती प्रॉपर्टी ट्रान्सफर केल्यानंतर ते सगळेच्या सगळे अधिकार ट्रान्सफरीला ट्रान्सफर होतील. म्हणून तो पद्धतीने जे म्हटलं एंटायर इंटरेस्ट ऑफ द ओनर इज ट्रान्सफर्ड. नंबर 5 देअर मस्ट बी अन एक्सचेंज फॉर प्राइस. त्या सेलमध्ये काय ट्रान्सफर होत असतं तर त्या प्रॉपर्टीच्या ओनरशिपच्या बदल्यामध्ये किंमत एक्सचेंज केली जाते. म्हणजे एक व्यक्ती स्वतःची अचल मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला देतो, त्याच्या बदल्यात विकत घेणारा व्यक्ती त्याची किंमत ही प्रॉपर्टीच्या ओनरला ट्रान्सफर करतो. नंबर 6 की द सब्जेक्ट मॅटर मस्ट बी ट्रान्सफरेबल इमोबल प्रॉपर्टी. आता सब्जेक्ट मॅटर जे आहे ते मस्ट बी ट्रान्सफरेबल इमोबल प्रॉपर्टी म्हणजे का? सेक्शन 6 मध्ये तुम्हाला ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या सांगितलं की व्हॉट टाइप ऑफ प्रॉपर्टी कॅन बी ट्रान्सफर्ड एक्सेप्ट विच हॅज बीन प्रोव्हाइडेड बाय दी ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी अँड टायमिंग इन फोर्स. म्हणजे अस्तित्वात असणारा दुसरा एखादा कायदा त्याने प्रतिबंधित केलेली मालमत्ता एक तर ट्रान्सफर करता येणार नाही किंवा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या अंतर्गत सांगितलेली जे काही 10-11 प्रॉपर्टी आहे तर ती ट्रान्सफर होणार नाही. ती वगळून सगळ्या प्रकारची प्रॉपर्टी ट्रान्सफर करता येते. म्हणून सेक्शन 54च्या अंतर्गत अचल मालमत्ता ट्रान्सफर करायची असेल तर तिचा विषय हा इमोबल प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे. आणि नंबर 7 टाइम ऑफ पेमेंट ऑफ प्राइस जो आहे तर प्राइस किती वेळेला म्हणजे कोणत्या वेळेत दिली पाहिजे किंवा किती कालावधीच्या आत दिली पाहिजे हा सुद्धा त्या ठिकाणी जो आहे तो ठरलेला कालावधी असतो. आणि नंबर 8 सांगितलं गेलं की रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये अचल मालमत्तेचं व्हॅल्यू जर ₹100 किंवा ₹100पेक्षा जास्त असेल तर तिचं रजिस्ट्रेशन करणं हे गरजेचं आहे. आणि अचल मालमत्तेचं व्हॅल्यू हे ₹100पेक्षा कमी असेल तर रजिस्ट्रेशन तिचं ऑप्शनल आहे. केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं. असे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला विचारात घेता येऊ शकतात की ते त्यानंतर इसेन्शियल्स ऑफ व्हॅलिड सेल जे आहेत तो इसेन्शियल ऑफ व्हॅलिड सेल हा च्या संदर्भातले मुद्दे वर विचारात घेतले गेले. बघा आता इसेन्शियल्स ऑफ व्हॅलिड सेल काय आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला 8 मुद्दे सांगितलेत आणि मॅनर इन विच सेल मे बी मेड त्याच्या संदर्भामध्ये 5 मुद्दे जे सांगितले गेले होते. हा तर आता इसेन्शियल्स ऑफ व्हॅलिड सेलमध्ये पहिला मुद्दा की द सेलर मस्ट बी कम्पेटंट टू ट्रान्सफर ॲज प्रोव्हाइडेड अंडर सेक्शन 7. म्हणजे कम्पेटन्सी ऑफ सेलर जे आहे ते असणं गरजेचं आहे. मग हा सेलर कम्पेटंट केव्हा म्हणता येईल? त्याने वयाची 18 वर्ष पूर्ण केली असावी, तो डोक्यात मोडलेला नसावा म्हणजे तो वेडा नसावा आणि तिसरी गोष्ट जी होती की त्याला कायद्याने प्रतिबंधित नसावा. नंतर दुसरी गोष्ट सांगितली व्हॅलिड सेलसाठी द बायर मस्ट बी अ पर्सन कम्पेटंट टू बी अ ट्रान्सफरी. बायर सुद्धा कम्पेटंट असला पाहिजे. मग बायरला काय कम्पेटन्सी आहे तर बायरला कम्पेटन्सीच्या अनुषंगाने म्हणजे कायद्याच्या माध्यमातून काही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी किंवा काही प्रॉपर्टीचा ट्रान्सफर होण्यासाठी काही लोकांना प्रतिबंध केला. मग समजा एखादी प्रॉपर्टी की जिचा लिलाव वगैरे केला जाणार आहे किंवा ज्या प्रॉपर्टीचा लाभ हा कोर्टातील व्यक्तींना जर होणार असेल तर अशी प्रॉपर्टी खरेदी करण्यापासून त्या लोकांना मग ते जज असेल, कोर्टाचे ऑफिसर्स असतील किंवा वकील असतील तर यांना ठराविक स्वरूपाची प्रॉपर्टी खरेदी करण्याला प्रतिबंध केलेला बघायला मिळतो. आणि म्हणून तो कायद्याच्या माध्यमातून केलेला प्रतिबंध त्या ठिकाणी जो आहे तो विचारात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा इन्ग्रेडियंट की व्हॅलिड ट्रान्सफर ऑफ ओनरशिप. ओनरशिपची ट्रान्सफर करत असताना ती व्हॅलिड असणं गरजेचं आहे. इनव्हॅलिड जर समजा असेल तर ती प्रॉपर्टी त्या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकत नाही. आणि म्हणून व्हॅलिड ट्रान्सफरसाठी जी ओनरशिप आहे तर ती ओनरशिप टायटल क्लिअर असणं गरजेचं आहे. टायटलमध्ये जर फॉल्ट असेल तर त्या ठिकाणी ती ट्रान्सफर होणार नाही. नंबर 4 एंटायर इंटरेस्ट ऑफ द ओनर इज ट्रान्सफर्ड. कारण ट्रान्सफर सेलमध्ये ऍब्सोल्यूट इंटरेस्ट ट्रान्सफर होत असतो, पार्शियल इंटरेस्ट ट्रान्सफर होत नाही. आणि म्हणून प्रॉपर्टीच्या ओनरला जेवढे काही अधिकार प्रॉपर्टी विकण्याच्या अगोदर असतात त्या सर्वच्या सर्व अधिकार प्रॉपर्टी ट्रान्सफर केल्यानंतर ट्रान्सफरीला ट्रान्सफर होत असतात.
म्हणून म्हटलं एंटायर इंटरेस्ट ऑफ द ओनर इज ट्रान्सफर्ड. नंबर 5, देअर मस्ट बी अन एक्सचेंज फॉर प्राइस. या ठिकाणी जी काही ट्रान्सफर केली जाते ती ट्रान्सफर कशाच्या बदल्यात केली जाते, तर एक्सचेंज फॉर प्राइस, किमतीसाठी ही ट्रान्सफर त्या ठिकाणी अस्तित्वात आणली जाते. नंबर 6 सांगितला, द सब्जेक्ट मॅटर मस्ट बी ट्रान्सफरेबल इमोबल प्रॉपर्टी. म्हणजे सेक्शन 6च्या अनुषंगाने ज्याचा मी अगोदरच उल्लेख केला, तर कोणती प्रॉपर्टी ट्रान्सफर केली जाऊ शकते आणि कोणती केली जात नाही, म्हणून तो सब्जेक्ट मॅटर जो आहे तो ट्रान्सफरेबल इमोबल प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे. 7 सांगितलं तुम्हाला, टाइम ऑफ पेमेंट ऑफ प्राइस जे काय असेल तर ती पार्टली पेड म्हटलं गेलं होतं किंवा पेड म्हटलं गेलं होतं. मग पार्टली पेड आणि पार्टली राहिली असेल किंवा प्रॉमिस केली गेली असेल तर मग प्रॉमिस केल्यानंतर ती कधी ट्रान्सफर केली जाईल ते सुद्धा त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. आणि रजिस्ट्रेशनच्या बाबतीत सांगताना जे म्हटलं, 100 रुपयापेक्षा वर जर किंमत त्या अचल मालमत्तेची असेल रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आता एवढा मुद्दा हा बघितल्यानंतर सेल आणि कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल या दोन्हीमध्ये काय फरक आहे, तो फरकाचा मुद्दा या ठिकाणी जाणून घेऊया आणि मग पुढे जाऊया. बघा, सेलमध्ये पहिला फरक, सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी इज ए ट्रान्सफर ऑफ ओनरशिप. सेल काय आहे, तर सेल हा इमोबल प्रॉपर्टी जी आहे तर तिची ओनरशिप ट्रान्सफर केली जाते, त्याला आपण सेल असं म्हणतो. मग कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल मध्ये काय घडतं, इट इज अन अग्रीमेंट दॅट सेल इज टू टेक प्लेस इन फ्युचर. कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल काय आहे, अग्रीमेंट आहे, आणि मग हे अग्रीमेंट जे आहे तर ते भविष्यामध्ये अस्तित्वात येणारं आहे. पण इकडे सेलमध्ये हा इमोबल प्रॉपर्टीचा सेल जो आहे तर त्या ठिकाणी ओनरशिपची ट्रान्सफर होते. कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेलमध्ये ओनरशिपची ट्रान्सफर होत नाही, हे फक्त अग्रीमेंट आहे, आणि ते सेल कधी अस्तित्वात येईल तर ते भविष्यामध्ये अस्तित्वात येईल. सेलमध्ये दुसरा फरक बघा, द ओनरशिप इज व्हेस्टेड इन द परचेसर. बायर जो असतो सेलमध्ये, बायर जो असतो, खरेदी करणारा जो असतो, तर त्याच्यामध्ये ओनरशिप, मालकी हक्क जो आहे तो निहित केला जातो. मग कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलमध्ये तसं होतं का, तर ओनरशिप स्टील रिमेन्स विथ द सेलर. कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलमध्ये ओनरशिप जी आहे तर ती सेलरच्याच ताब्यामध्ये असते. जोपर्यंत त्या टर्म्स पूर्ण होत नाहीत तोपर्यंत बायरला प्रॉपर्टीमध्ये अधिकार मिळत नाहीत. पण सेलमध्ये जो आहे तर त्या बायरचा राईट हा या ठिकाणी जो आहे तो वेस्ट केला जातो. पण कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलमध्ये बायरचा अधिकार त्या ठिकाणी वेस्ट केला जात नाही, तर तो सेलरकडेच अस्तित्वात असतो जोपर्यंत टर्म्स पूर्ण होत नाहीत. तिसरा फरक सेलच्या अनुषंगाने, इट इज अन एक्झिक्युटेड कॉन्ट्रॅक्ट. सेल काय म्हटलं गेलं, इट इज अन एक्झिक्युटेड कॉन्ट्रॅक्ट. कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी सेलमध्ये एक्झिक्यूट होतं, म्हणजे जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण झाली, त्याची अंमलबजावणी झाली. पण कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलमध्ये काय म्हटलं, इट इज अन एक्झिक्युटरी कॉन्ट्रॅक्ट. हे एक्झिक्यूट झालेलं नाहीये, ते एक्झिक्यूटच्या प्रवासामध्ये आहे. म्हणजे नळामध्ये ते पाणी आहे, अजून नळाचा कॉक चालूच केला नाही, एक्झिक्युटरी आहे, ते पाईपलाईन मध्ये आहे पण अजून अस्तित्वात आलेलं नाही. आणि सेल जो आहे तो एक्झिक्युटेड आहे, म्हणजे तो अस्तित्वात आलेला आहे. हा फरक त्या ठिकाणी जो आहे तो समजून घ्या. चौथा फरक सेलमध्ये बघा, इट कन्फर्स ऍब्सोल्यूट टायटल टू द परचेसर. सेलमध्ये परचेसरला, बायरला ऍब्सोल्यूट टायटल, मालकी हक्क जो आहे तो ऍब्सोल्यूट स्वरूपाचा मिळतो. पण इकडे कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलमध्ये जर म्हटलं तर त्याच्या अनुषंगाने जे म्हटलं गेलं त्या संदर्भात, इट डज नॉट कन्वे एनी टायटल टू द परचेसर. कॉन्ट्रॅक्ट फॉर सेलमध्ये परचेसरला टायटल ट्रान्सफर होत नाही. त्याचं टायटल सब्जेक्ट टू व्हॉट, ज्या काही टर्म्स अँड कंडिशन ठरलेल्या आहेत त्या ज्या टर्म्स अँड कंडिशन जोपर्यंत फुलफिल होत नाही तोपर्यंत ट्रान्सफरर कडून ट्रान्सफरीला प्रॉपर्टी ट्रान्सफर होणार नाही. पाचवा फरक सेलमध्ये बघा, ए सेल क्रिएट्स ए राईट इन रेम. सेलच्या माध्यमातून कोणता राईट क्रिएट केला जातो, तर तो राईट इन रेम. राईट इन रेमचा अर्थ होतो राईट अगेन्स्ट होल वर्ल्ड. आता समजा दिवाळीचं सीझन चालू आहे, तुम्ही दुकानदाराकडून त्या ठिकाणी समजा कपडे खरेदी केलेत, आणि मग तुम्ही जे काही खरेदी केलेले कपडे आहेत, आता ही मुव्हेबल प्रॉपर्टी आहे, ती इमोबल प्रॉपर्टीला सुद्धा हा नियम लागू होईल तुमचा. मग तुम्ही जे काही खरेदी केलेत तर ते कपडे तुम्ही खरेदी केलेत, त्याची प्राइस तुम्ही पेड केलीत, तर त्या कपड्यावरचा जो काही अधिकार आहे तुमचा, तर हा अधिकार अख्ख्या जगाच्या विरोधातला आहे. दुसरा कोणताही व्यक्ती तुम्ही खरेदी केलेल्या कपड्यावरती अधिकार त्या ठिकाणी सांगू शकत नाही. म्हणून सेलमध्ये जो व्यक्ती ती प्रॉपर्टी त्या ठिकाणी खरेदी करतो तर तो अधिकार राईट इन रेम, म्हणजे अशा पद्धतीचा अधिकार की तो तुम्हाला अख्ख्या जगाच्या विरोधात आहे. तर तुमची जी काही अचल मालमत्ता आहे, तुमच्या अचल मालमत्तेवरती तुमचा जो काही अधिकार आहे हा राईट इन रेम आहे. अख्ख्या जगाच्या विरोधात तुम्हाला तो असणारा अधिकार आहे. जगातला दुसरा कोणताही व्यक्ती तुमच्या असणाऱ्या अचल मालमत्तेवर त्या ठिकाणी दावा करू शकणार नाही. ती तुमच्या नावावरती आहे, ऍब्सोल्यूट तुमचं टायटल जर त्या ठिकाणी असेल तर. इकडे कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल मध्ये काय म्हणता येईल, ए कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल क्रिएट्स राईट इन पर्सोना.
आता कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल मध्ये जो राईट आहे तो कोणता आहे? त्याला म्हटलं गेलं राईट इन पर्सोना. मग राईट इन पर्सोना म्हणजे नेमकं काय? कॉन्ट्रॅक्ट मध्ये दोन पार्टी असतात आणि मग त्या अनुषंगाने एका पार्टीने दुसऱ्या पार्टीच्या अनुषंगाने जर समजा त्या टर्म्स या ब्रीच केल्या, त्यांचा जर भंग केला, तर ज्याच्या अधिकाराचा भंग झाला अशा व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये दावा दाखल करण्याचा अधिकार आहे. म्हणून एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीच्या विरोधात असणारा जो अधिकार आहे ते त्याला म्हटलं गेलं राईट इन पर्सोना. म्हणून हा कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल हा दोन व्यक्तींमध्ये झालेला आहे. आणि मग त्या सेलच्या अनुषंगाने जर परचेसरने किंमत जर समजा त्याला पेड केली नाही, तर या ठिकाणी सेलरचा अधिकार व्हायोलेट होतो, किंवा परचेसरने बायरने किंमत पेड केली आणि सेलरने त्याला पोझिशनच दिलं नाही, तर बायरचा अधिकार त्या ठिकाणी व्हायोलेट होतो. म्हणून बायरला सेलरच्या विरोधामध्ये दावा दाखल करण्याचा अधिकार किंवा सेलरला बायरच्या विरोधामध्ये दावा दाखल करण्याचा अधिकार याला म्हणता येईल राईट इन पर्सोना. एका व्यक्तीच्या विरोधात असणारा अधिकार त्याला म्हणायचं राईट इन पर्सोना, आणि अख्ख्या जगाच्या विरोधात असणारा अधिकार त्याला म्हणायचं राईट इन रेम. शेवटचा फरक लक्षात घेऊया सेलच्या अंतर्गत. ए सेल मस्ट बी इफेक्टेड बाय ए रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट. सेल जो आहे तर तो अस्तित्वात कशा पद्धतीने आणला जातो? तर रजिस्टर्ड इन्स्ट्रुमेंट दुय्यम निबंधकाच्या ऑफिसमध्ये अचल मालमत्तेचं रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. जर त्या मालमत्तेचं रजिस्ट्रेशन केलं गेलं नाही तर ते सेल हा व्हॅलिड नसतो, तो इनव्हॅलिड स्वरूपाचा असतो. 1908चा कायदा आहे रजिस्ट्रेशन ऍक्ट, त्याच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करणं जे आहे ते कंपल्सरी आहे. मग कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेलच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल? हे कॉन्ट्रॅक्ट ऑफ सेल नीड नॉट बी रजिस्टर्ड ऍट ऑल. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल जे आहे ते रजिस्ट्रेशन केलंच पाहिजे असं नाही, ते कंपल्सरी नाही. केलं तरी चालतंय बरं का, पण केलंच पाहिजे असं नाही. असं तुम्हाला सेल आणि कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल या दोन्हीमध्ये फरक जो आहे तो या पद्धतीने सांगता येईल. तर ही सगळी चर्चा सेक्शन 54च्या संदर्भात आपण विचारात घेतली. यानंतर राईट्स अँड लायबिलिटीज ऑफ सेलर अँड बायर काय आहेत? आता जसं सुरुवातीला आपण चर्चा करत असताना म्हटलं होतं की सेक्शन 54 मध्ये तुम्हाला सेल आणि कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल याची व्याख्या दिली गेली, आणि सेक्शन 55 ते 57 याच्या दरम्यान राईट्स अँड ड्युटीज ऑफ सेलर अँड बायर ह्या सांगितलेल्या आपल्याला बघायला मिळतात. मग राईट्स अँड लायबिलिटीज ऑफ सेलर अँड बायर त्या काय आहेत? तर त्या आपल्याला या ठिकाणी पुढे लक्षात घ्यायच्यात. मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं की व्हेन सेल डीड इज सायलेंट अबाउट द राईट्स अँड ड्युटीज ऑर लायबिलिटीज ऑफ सेलर अँड बायर, सेक्शन 55 ऑफ द ऍक्ट केबल. आता म्हणजे काय गरजेचं आहे? जेव्हा सेल अस्तित्वात आणला जाणार आहे आणि त्याची जी काही सेल डीड बनवली जाणार आहे, त्या सेल डीड मध्ये जर त्या टर्म्स अँड कंडिशन या पार्टननी ठरवलेले असतील की सेलरचे काय अधिकार असतील, बायरचे काय अधिकार असतील, मग हे अधिकार बिफोर द सेल असतात, ह्या ड्युट्या बिफोर द सेल असतात, आणि पुन्हा हे राईट्स अँड ड्युटीज आफ्टर द सेल पण असतात. मग हे जर समजा सेल डीड मध्ये काही मेन्शन केलं गेलेलं नसेल, तर अशा वेळेला सेलरला आणि बायरला काय अधिकार आहेत, किंवा अशा वेळेला सेलरच्या आणि बायरच्या काय ड्युटी आहेत, मग ते बिफोर द सेल आणि आफ्टर द सेल. तर या संदर्भात सेक्शन 55 मध्ये तरतूद असलेली आपल्याला विचारात घ्यायची आहेत. हे राईट्स केव्हा आहेत? ज्या वेळेला सेल डीड मध्ये राईट्स आणि ड्युटीच्या संदर्भात कसलाच उल्लेख नसेल, त्यावेळेला सेक्शन 55 अस्तित्वात येईल. 55 सेक्शन अस्तित्वात येण्यासाठी सेल डीड मध्ये राईट्स अँड ड्युटीज ह्या मेन्शन केलेल्या नसाव्यात. जर त्या ठिकाणी असतील तर सेक्शन 55 लागू होण्याची अपेक्षा त्या ठिकाणी म्हणजे त्याची आवश्यकता भासत नाही. मग आता त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं ड्युटीज ऑफ सेलर. द ड्युटीज कॅन बी डिवायडेड इंटू टू पार्ट्स बिफोर अँड आफ्टर द सेल ॲज फॉलोज. मग आता ड्युटीज ऑफ सेलर आपल्याला विचारात घ्यायच्या, तर ह्या ड्युटी त्याच्या बिफोर द सेल आणि आफ्टर द सेल काय असतात सेलरच्या, तर त्या आपण या ठिकाणी बघूया. पुढे सेक्शनचा उल्लेख केलेला आहे जो तुम्हाला नोट्स मध्ये वगैरे दिसतोय. हवं तर त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवत चला, किंवा ट्रेनिंग नोट जर तुम्हाला काढता आले तर ते पण ते करा. आता ड्युटीज सेलरच्या तुम्हाला सांगितल्या गेल्या. बिफोर द सेल काय ड्युटी आहे? डिस्क्लोजर ऑफ मटेरियल डिफेक्ट्स. जर त्या प्रॉपर्टीमध्ये काही उणिवा असतील, काही त्रुटी असतील, तर त्याने सेलरला बायरला त्याने डिस्क्लोज केल्या पाहिजे. हे त्याचं कर्तव्य. सेलरची बिफोर सेल, सेल करण्याच्या अगोदर त्याची ही ड्युटी आहे. कोणाची? सेलरची. जो प्रॉपर्टी विकणार आहे त्याने त्याने त्या ठिकाणी हे डिस्क्लोज करावं की अशा अशा पद्धतीचे त्याच्यामध्ये डिफेक्ट्स आहेत का. नंबर 2, प्रोडक्शन ऑफ टायटल डीड्स फॉर इन्स्पेक्शन. त्या प्रॉपर्टीच्या मालकी हक्काचे जे काही कागदपत्र आहेत तर ते
इन्स्पेक्शनसाठी त्याने बायरला जे आहे ते दाखवले पाहिजेत. नंबर 3, आन्सर रिलेव्हंट क्वेश्चन्स विथ रेफरन्स टू द टायटल. मालकी हक्काच्या संदर्भात परचेसरने जर त्या ठिकाणी काही रिलेव्हंट प्रश्न विचारले तर त्या रिलेव्हंट प्रश्नांची उत्तरं ही देण्याची जबाबदारी किंवा कर्तव्य हे सेलरचं असेल. त्यानंतर नंबर 4 मध्ये सांगितलं टू एक्झिक्यूट द प्रॉपर कन्व्हेन्स ऑफ द प्रॉपर्टी. आता टू एक्झिक्यूट द प्रॉपर कन्व्हेन्स ऑफ प्रॉपर्टी म्हणजे नेमकं काय? तर आपण सुरुवातीला बघितलं होतं सेल हाऊ मेड. मग हा सेल मेड करण्याच्या अनुषंगाने 100 किंवा 100 रुपयापेक्षा जास्त जर व्हॅल्यू असेल तर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. अचल मालमत्तेचं व्हॅल्यू जर 100 किंवा 100 पेक्षा जास्त असेल तर. अचल मालमत्तेचं व्हॅल्यू 100 किंवा 100 रुपयापेक्षा कमी असेल तर अशा वेळेला त्या मालमत्तेची डिलिव्हरी जरी समजा केली म्हणजे पजेशन फक्त डिलिव्हर जरी केलं तरी ते चालतं. आणि म्हणून त्या अनुषंगाने म्हटलं गेलं की एक्झिक्यूट द प्रॉपर कन्व्हेन्स ऑफ द प्रॉपर्टी. तर बिफोर सेल ह्या सगळ्या जबाबदाऱ्या त्याने पार पाडणं गरजेचं आहे. नंतर पुढची ड्युटी जी म्हटली गेली टू टेक केअर ऑफ प्रॉपर्टी अँड टायटल डीड. अजून सेल जो आहे तो अजून अस्तित्वात आलेला नाहीये. मग सेल अस्तित्वात येण्याच्या अगोदर प्रॉपर्टीचा जो ओनर आहे त्याने काय घेतलं, काय काळजी घ्यावी? टेक केअर ऑफ प्रॉपर्टी अँड टायटल डीड. जी मालमत्ता अजून त्याच्या ताब्यात आहे ती प्रॉपर्टीच्या सेलरने त्या प्रॉपर्टीची काळजी घ्यावी आणि जे काही टायटल डीड आहेत त्या टायटल डीडची सुद्धा त्याने काळजी घेणं गरजेचं आहे. नंतर पुढची ड्युटी सांगितली टू पे ऑल द आउट गोईंग. त्या प्रॉपर्टीवरती जर समजा काही बोजा असेल, काही कर्ज असेल, काही टॅक्स वगैरे असेल तर ते सगळे त्याने पेड करावेत. हे या ठिकाणी अपेक्षित असलेलं हे त्याचं कर्तव्य असलेलं आपल्याला विचारात घ्यायचं आहे. त्यानंतर सेलरची जी काही ड्युटी आहे ती आफ्टर सेल काय असेल ती सांगताना 3 ड्युटीज त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर पहिली ड्युटी टू गिव्ह पोजेशन ऑफ प्रॉपर्टी टू बायर. कारण खरेदी झाली आणि खरेदी झाल्यानंतर त्या ठिकाणी जो आहे तो सेल अस्तित्वात आला मग प्रॉपर्टीचं पोजेशन जे आहे तर ते त्याने बायरला दिलं पाहिजे. हे त्याचं कर्तव्य आहे. दुसरं कर्तव्य सांगितलं गेलं टू गिव्ह. मग जे टायटल म्हणजे जो मालकी हक्क त्या अगोदर सेलरकडे होता तो मालकी हक्क आता कोणाला गेला? बाहेरला गेला. मग बाहेरला गेला असताना त्याला त्या ठिकाणी फुल कोव्हेनंट म्हणजे त्याला रेकग्निशन कायद्याच्या माध्यमातून ज्या ज्या काही अत्यावश्यक गोष्टी आहेत तर त्या सेलर कडून बाहेरकडे सुपूर्द होण्याच्या अनुषंगाने जे रेकग्निशन देणं गरजेचं आहे ते सगळं देण्याची जबाबदारी ही सेलरची असेल. आणि तिसरी जी म्हटली गेली डिलिव्हरी ऑफ द टायटल डीड. मालकी हक्काच्या अनुषंगाने जे काही दस्तावेज आहे तो दस्तावेज हा सेलरने बायरला दिला पाहिजे. तर ह्या सेलरच्या ड्युटीज आपण या ठिकाणी विचारात घेतल्या. सेलरच्या ह्या ड्युटीज बिफोर द सेल आणि आफ्टर द सेल अशा पद्धतीच्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्यानंतर राईट्स ऑफ सेलर. आता सेलरचे राईट काय आहेत? मग आता सेलरचे राईट हे सुद्धा बिफोर द सेल आणि आफ्टर द सेल दोन्ही पद्धतीने विचारात घ्यायचे. त्यामध्ये पहिला अधिकार जो सांगितला गेला टू रिसीव्ह ऑल राईट्स ऑल रेंट्स प्रॉफिट ऍडव्हान्टेजेस ऑर अदर बेनिफिशियल इंटरेस्ट ऑफ द प्रॉपर्टी. सेलरचा राईट जो आहे तर हा राईट बिफोर सेल काय आहे? तर सेल अस्तित्वात येण्याच्या अगोदर त्या प्रॉपर्टी पासून मिळणारे जे काही रेंट असतील, जे काही प्रॉफिट्स असतील, ऍडव्हान्टेजेस असतील किंवा इतर जे काही बेनिफिट असतील तर हे सगळे किंवा ते इंटरेस्ट वगैरे असतील हे सगळे मिळवण्याचा अधिकार हा सेलरचा असेल. जो प्रॉपर्टी विकतोय त्याचे अधिकार प्रॉपर्टी विकण्याच्या अगोदर काय असतील तर त्या प्रॉपर्टीच्या संदर्भात त्याला जे काही भाडं येणं असेल, जो काही नफा मिळणार असेल, जे काही लाभ असतील किंवा इंटरेस्ट असतील ते सगळे मिळवण्याचा अधिकार हा सेलरचा असेल. त्याचा दुसरा अधिकार इफ द बायर इज इन पोजेशन ऑफ द प्रॉपर्टी देन बायर इज एंटायटल फॉर इंटरेस्ट. आता या ठिकाणी म्हटलं जर तो बायर जो आहे प्रॉपर्टी खरेदी करणारा जर तो त्या प्रॉपर्टीच्या पोजेशन मध्ये असेल तर अशा पद्धतीने हे येणारे जे काही समजा लाभ आहेत तर हे लाभ त्यालाच मिळतील. समजा उदाहरणार्थ एखाद्या घरामध्ये एक व्यक्ती भाडेकरू म्हणून राहतो आणि त्या घराचा मालक दुसरा आहे. त्या घराच्या मालकाने असं ठरवलं की या ठिकाणी ह्या घरात तू भाडेकरू म्हणून राहतो ना, हे घर मी तुला विकतो. मग आता हा भाडेकरू ऑलरेडी त्या घरामध्ये इन पोजेशन होता आणि मग त्या घराच्या अनुषंगाने जे काही रेंट किंवा इतर जे काही लाभ हे सेलरला जे मिळत होते तर अशा वेळेला हा जो काही बायर आहे तर तो हे राईट जे आहे म्हणजे इंटरेस्ट असेल, तो रेंट असेल, प्रॉफिट असेल तर ते त्याला त्या ठिकाणी मिळतील. अशा पद्धतीने ही तरतूद या ठिकाणी असलेली आपल्याला बघायला मिळते. बट इट इज सब्जेक्ट टू व्हॉट? द सेल डीड.
त्या सेल डीड मध्ये जे काही टर्म्स अँड कंडिशन ठरवल्या जातील, जर त्या ठिकाणी त्या टर्म्स अँड कंडिशन ठरवलेल्या नसतील तर ते अशा पद्धतीने इकडे विचारात घेतलं जाईल. त्यानंतर सेलर्स राईट जो आहे आफ्टर सेल काय राईट आहे, तर हा सांगताना तुम्ही जॉईन करत असताना तुमचा माईक ओपन नाही ना याची काळजी घेत चला. म्हणजे काय होतंय, तुमचा माईक ओपन असल्यामुळे तुमच्या घरातला आवाज मला येतो आणि मग तो व्यत्यय निर्माण होतो. माईक बंद करणं अवघड गोष्ट नाहीये. फक्त तुम्ही जॉईन केल्यानंतर जे माईक सारखं ऑप्शन दिसतं खाली, तर त्याच्यावरती क्लिक करा. जसं तुमचा व्हिडिओ तुम्ही बंद करता तसं तुमचा माईक सुद्धा बंद करा, की जेणेकरून डिस्टर्बन्स होणार नाही. आता राईट ऑफ सेलर आफ्टर द म्हणजे सेल काय आहेत, तर त्याचे 3 राईट असलेले आपल्याला पुन्हा बघायला मिळतात. त्यातला पहिला म्हटला गेला, राईट टू लीन इफ ट्रान्सफर ऑफ ओनरशिप इज देअर बट प्रॉपर्टी इज स्टील इन पोझेशन ऑफ अ सेलर. आता राईट टू लीन म्हटलं गेलं. राईट टू लीन म्हणजे नेमकं काय? समजा सेलरने त्याची प्रॉपर्टी बायरला सेल केली आणि सेल केल्यानंतर सुद्धा ती प्रॉपर्टी अजून सेलरच्याच ताब्यामध्ये आहे. तर ती प्रॉपर्टी आणखी पोझेशन जे आहे तर ते बायरने किंवा पर्चेसरने ते घेतलं नाही, किंवा बायरने काही पैसेच त्याला सेलरला जे आहे ते पेड केलेले आहेत आणि काही पैसे पेड करायचे बाकी आहेत. मग राहिलेल्या पैशावरती हा सेलरचा म्हणजे त्याचं व्याज किंवा इंटरेस्ट जो आहे तो त्या ठिकाणी निर्माण होतो. त्याला म्हटलं गेलं लीन. म्हणजे प्रॉपर्टी सेल केल्यानंतर ते लीन मिळवण्याचा अधिकार किंवा त्याच्यावरती असणारा जो काही इंटरेस्ट वगैरे जो आहे, तर तो मिळवण्याचा अधिकार हा सेलरचा असेल आफ्टर सेल. नंबर 2, राइट टू इंटरेस्ट ऑन सच अमाउंट विच इज अनपेड. ट्रान्सफर करत असताना प्राइसच्या बाबतीमध्ये जे बोललं गेलं होतं, की प्राइस ही पेड केलेली असेल किंवा प्रॉमिस्ड टू बी पेड किंवा पार्टली पेड अँड पार्टली प्रॉमिस्ड. आता जी अनपेड अमाउंट आहे, त्या अनपेड अमाउंट वरती जो काही व्याज निर्माण होणार आहे, तर ते व्याज घेण्याचा अधिकार आफ्टर सेल हा सेलरचा असेल. त्यानंतर त्याचा तिसरा अधिकार सांगितला. मग तिसऱ्या अधिकाराच्या अनुषंगाने म्हटलं, इफ चार्ज इज ट्रान्सफर्ड टू थर्ड पर्सन बाय द सेलर देन थर्ड पर्सन इज एंटायटल टू एनफोर्स द चार्ज. आता चारचा अर्थ काय? चारचा अर्थ होतो भार. हा भार म्हणजे समजा जी प्रॉपर्टी सेलरने बायरला त्या ठिकाणी ट्रान्सफर केली आणि ट्रान्सफर करत असताना त्याचे काही अधिकार त्या प्रॉपर्टीवरती जे आहेत ते अस्तित्वात आहेत आणि त्या अधिकाराच्या अनुषंगाने त्या सेलरला बायर कडून काही जर येणं असेल, मग ते येणं त्याला म्हटलं गेलं त्या प्रॉपर्टीवरचा भार. मग ती काही रक्कम असू शकते, त्याचा तो इंटरेस्ट असू शकतो. मग असा हा येणारा इंटरेस्ट किंवा जो काही भार आहे तो जर त्याने समजा थर्ड पार्टीला ट्रान्सफर केला, तर ती थर्ड पार्टी हा इंटरेस्ट त्या ठिकाणी जो आहे तो एन्फोर्स करेल. अशा पद्धतीने सेलरच्या राईट्स अँड ड्युटीज आपण या ठिकाणी विचारात घेतल्या. या राईट्स अँड ड्युटीज बिफोर द सेल आणि आफ्टर द सेल कशा पद्धतीच्या होत्या, या सेक्शन 55च्या सबसेक्शन्स मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळतात. आता ड्युटीज ऑफ बायर काय आहेत त्या बिफोर द सेल आणि आफ्टर द सेल. तर ड्युटीज ऑफ बायर ज्या आहेत ते बिफोर सेल काय आहेत ते आपण या ठिकाणी विचारात घेऊ. त्यातली पहिली ड्युटी सांगितली, ड्युटी टू डिस्क्लोज ऑल द फॅक्ट्स विच मटेरियली इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ प्रॉपर्टी. बायरची ही पहिली ड्युटी आहे बिफोर द सेल. सेल अस्तित्वात येण्याच्या अगोदर बायरने सेलरला त्या ठिकाणी मटेरियल फॅक्ट जी आहेत ती त्याच्या निदर्शनास आणून द्यावी, की ही प्रॉपर्टी मी विकत घेतल्यानंतर अशा अशा पद्धतीने ह्या प्रॉपर्टीचं व्हॅल्यू इन्क्रीज होऊ शकतं. ही प्रॉपर्टी मी विकत घेतल्यानंतर तिचं मार्केट व्हॅल्यू अशा अशा पद्धतीने वाढू शकतं. ही गोष्ट म्हणजे त्याचं कर्तव्य आहे. कोणाचं? म्हणजे बायरचं, की त्याने त्या सेलरला अशा पद्धतीने ते डिस्क्लोज करावं. पण प्रत्येक वेळेला ते होईलच हे सांगता येत नाही. फक्त ते कायद्यामध्ये सांगितलं जातं. प्रत्यक्षात गोष्टी वेगळ्या असतात. त्यानंतर दुसरी ड्युटी सांगताना म्हटलं गेलं, ड्युटी टू पे द प्राइस इन अकॉर्डन्स विथ द कॉन्ट्रॅक्ट. मग बायरची ड्युटी काय बिफोर द सेल? तर सेलर आणि बायर मध्ये जो काही कॉन्ट्रॅक्ट झाला असतो ना पैशांच्या संदर्भात,
दुसरी जी ड्युटी सांगितली गेली बिफोर द सेल, द ड्युटी टू पे, नाही, वी विल कंटिन्यू, नो प्रॉब्लेम. ओके. ड्युटी टू पे द प्राइस इन अकॉर्डन्स विथ द कॉन्ट्रॅक्ट. सेल होण्याच्या अगोदर सेलर आणि बायर मध्ये ज्या पद्धतीचा करार झालेला आहे त्या अनुषंगाने ही प्राइस जे काही ठरलेली असेल, तर ती प्राइस देण्याची जबाबदारी ही बायरची असेल. अशा पद्धतीच्या त्याच्या 2 ड्युटी बिफोर द सेल असलेल्या बघायला मिळतात. ह्या बायरच्या ड्युटीज आफ्टर द सेल काय आहेत त्या पुढे सांगितलेल्या बघा. टू बिअर द लॉसेस ऑफ प्रॉपर्टी सोल्ड टू हिम. आता समजा सेलरने ती प्रॉपर्टी बायरला विकली आणि बायरने ती प्रॉपर्टी खरेदी केली, आणि खरेदी केल्यानंतर जर समजा त्या प्रॉपर्टीमध्ये काही नुकसान झालं असेल, तर ती सेल झाल्यानंतर होणारं नुकसान सहन करण्याची जबाबदारी जी आहे तर ही बायरची असेल. ज्याने खरेदी केली ती त्याची जबाबदारी असेल. नंबर 2, टू टू पे ऑल द आउट गोईंग्स विच रेफरन्स टू द प्रॉपर्टी. ती प्रॉपर्टी खरेदी केल्यानंतर त्या प्रॉपर्टीवरती जे काही देणं लागणार असणार आहे, प्रॉपर्टी खरेदी केल्यानंतरचं देणं, मग ते सगळं देणं देण्याची जबाबदारी जी आहे तर ती कोणाची असणार आहे? ती बायरची असणार आहे. म्हणजे बायरने एखादी प्रॉपर्टी खरेदी केली आणि ती प्रॉपर्टी खरेदी केल्यानंतर त्या प्रॉपर्टीवरती सरकारचा काही रेव्हेन्यू पडत असेल, किंवा त्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने त्याच्यावरती इतर काही भार जे काय लागू होणारे आहेत, तर ते सगळे भार हे अदा करण्याची जबाबदारी ही बायरची असेल आफ्टर द सेल. आता या ठिकाणी याचे राईट्स काय आहेत, बायरचे राईट्स काय आहेत? तर हे बायरचे राईट्स सांगताना जे म्हटलं गेलं, पहिला राईट, buyer's right before sale is as provided under section 55 subsection 6 subclause B. If any price is paid by a buyer in advance, then he has a charge on the property of a seller. आता बायरचा राईट सांगताना या ठिकाणी म्हटलं गेलं की बिफोर द सेल, सेल अस्तित्वात येण्याच्या अंतर्गत त्याच्या अनुषंगाने जर ह्या बायरने काही रक्कम इन ऍडव्हान्स सेलरला जर त्या ठिकाणी दिलेली असेल आणि त्याच्या संदर्भात सेलरने ती प्रॉपर्टी जर समजा बायरला ट्रान्सफर केली नसेल, तर अशा वेळेला जी रक्कम इन ऍडव्हान्स सेलरने बायरकडून घेऊन ठेवलेली आहे, तर ह्या बायरला त्या दिलेल्या रकमेवरती जे आहे तर तो चार्ज क्रिएट करता येणार आहे. म्हणजे बायर सेलरकडून त्याने जो काही पैसा त्याला इन ऍडव्हान्स दिलेला आहे त्याच्यावरती चार्ज जो आहे तो मागू शकतो. हा बायरचा अधिकार असलेला बघायला मिळतो. त्यानंतर दुसरा अधिकार सांगितला, बायर्स राईट आफ्टर सेल इज ॲज प्रोव्हाइडेड, he is entitled to enjoy all the benefits arising out of that property with effect from the date of transfer of ownership. ज्या दिवशी ओनरशिप ट्रान्सफर झाली त्या दिवसापासून ओनरला जे काही राईट्स किंवा लाभ मिळत होते, लाभ हे ज्या ज्या दिवशी ट्रान्सफर झाले त्या दिवसापासून पुढे जे आहे तर ते बायरला मिळतील. तर अशा पद्धतीने बायरचे राईट्स हे सेक्शन 55च्या अंतर्गत तुम्हाला विचारात घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सेक्शन 54 आणि 55 जे आहे तर हे लक्षात घेतलं. यानंतर सेक्शन 56च्या संदर्भात आपण चर्चा करूया. सेक्शन 56 मध्ये म्हटलं गेलं, मार्शलिंग बाय सबसिक्वेंट परचेसर. सेक्शन 56 मध्ये जो शब्दप्रयोग वापरला ना की मार्शलिंग बाय सबसिक्वेंट परचेसर, मग आता सबसिक्वेंट परचेसर म्हणजे नेमका कोण? त्या सबसिक्वेंट परचेसरच्या अगोदर दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी परचेसरच्या भूमिकेमध्ये असेल किंवा ट्रान्सफरीच्या भूमिकेमध्ये असेल, आणि म्हणून हा अधिकार जो आहे तो सबसिक्वेंट परचेसरला, म्हणजे दुसऱ्या वेळेला जो व्यक्ती प्रॉपर्टी खरेदी करतोय त्याचा असणारा अधिकार. आणि तो अधिकार कशाच्या संदर्भात आहे? तर मार्शलिंगचा अर्थ होतो अरेंजमेंट. मग हे कशाच्या संदर्भात अरेंजमेंट, तर त्याला विचारात घेऊ. कदाचित शॉर्ट नोटला हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्या अनुषंगाने सेक्शन 56 लक्षात घ्यायचं आहे, मार्शलिंग बाय सबसिक्वेंट परचेसर. त्या संदर्भातला इंट्रोडक्टरी पार्ट विचारात घेऊया, कॉमेंट बघूया आणि मग इल्युस्ट्रेशनच्या माध्यमातून तुम्हाला तो मुद्दा लक्षात येईल. बघा, इफ द ओनर ऑफ 2 or more properties mortgages them to one person and then sell one or more of the properties to another person, the buyer is, in the absence of a contract to the contrary, entitled to have a mortgage debt satisfied out of the property or properties not sold to him, so far as the same will extend, but not so as to prejudice the rights of the mortgagee or persons claiming under him
or of any other person who has for consideration acquired an interest in any of the properties. आता तुम्हाला या ठिकाणी जे सांगितलं गेलं की जेव्हा एखादा व्यक्ती हा 2 किंवा जास्त प्रॉपर्ट्यांचा मालक आहे आणि मग अशा ज्या काही प्रॉपर्टी आहे तो समजा सुरुवातीला एका व्यक्तीला मॉर्गेज करतो आणि त्याच्यानंतर त्या प्रॉपर्टीपैकी संपूर्ण त्या तिन्ही ज्या काही प्रॉपर्टी असतील त्या किंवा त्यापैकी एखादी प्रॉपर्टी हा जो आहे तो दुसऱ्या एक किंवा अनेक व्यक्तींना जर समजा ती विकत असेल, काय लक्षात घ्यायचं या ठिकाणी, समजा एक व्यक्ती आहे त्याच्याकडे 2 किंवा 2 पेक्षा जास्त प्रॉपर्टी आहेत, तर हा एक व्यक्ती त्याच्याकडे असणाऱ्या 2 किंवा ज्या काही प्रॉपर्टी असतील त्या प्रॉपर्ट्या जो समजा एका व्यक्तीला मॉर्गेज करतो आणि मॉर्गेज केल्यानंतर त्याच प्रॉपर्ट्या ज्याने त्या मॉर्गेज केलेल्या आहेत त्याच प्रॉपर्ट्या तो नंतर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला विकतो. मग त्या सगळ्या प्रॉपर्टी असतील किंवा त्या प्रॉपर्टीपैकी एखादी प्रॉपर्टी असेल, तर अशा वेळेला मग आता खरेदी कोणी केली? तिसऱ्या व्यक्तीने प्रॉपर्टी खरेदी केली. समजा उदाहरण बघूया. नरेंद्र नावाचा व्यक्ती आहे. या नरेंद्र नावाच्या व्यक्तीने त्याच्या समजा 2-3 प्रॉपर्टी आहेत. त्या तिन्ही प्रॉपर्ट्या समजा त्याने काय केल्या? देवेंद्र नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी मॉर्गेज केल्या आणि ह्या मॉर्गेज केल्यानंतर त्यापैकी ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्याने काही प्रॉपर्टी ज्या आहेत ह्या एकनाथ नावाच्या व्यक्तीला सेल केल्यात. 3 व्यक्ती आहेत ना, नरेंद्र आहे, देवेंद्र आहे आणि एकनाथ आहे. प्रॉपर्टी आहेत नरेंद्रच्या, समजा त्याच्या 3 प्रॉपर्टी आहेत असं गृहीत धरू. त्या तिन्ही प्रॉपर्ट्या ह्या नरेंद्रने देवेंद्रला मॉर्गेज केल्यात म्हणजे गहाण दिल्यात आणि त्याच्यानंतर त्या तिन्ही प्रॉपर्ट्यापैकी समजा एक प्रॉपर्टी त्याने जी आहे ती एकनाथला विकली. आता मग प्रश्न या ठिकाणी हा निर्माण होतो की देवेंद्र म्हणेल की ह्या तिन्ही प्रॉपर्टी अगोदर मला मॉर्गेज केल्या आहेत. मॉर्गेज केल्या म्हणजे देवेंद्रकडून नरेंद्रने काहीतरी लोन घेतलं आणि त्याच्या बदल्यामध्ये ती प्रॉपर्टी त्याने देवेंद्रला जी आहे ती काय केली आहे? गहाण म्हणून दिलेली आहे. मग आता ती गहाण म्हणून दिलेली असताना या ठिकाणी देवेंद्रला त्या प्रॉपर्टीवरती त्याने जे काही कर्ज नरेंद्रला दिलेलं आहे ते वसूल करण्याचा अधिकार आहे आणि ह्या 3 प्रॉपर्टीपैकी एक प्रॉपर्टी नरेंद्रने काय केली? ती एकनाथला विकली. मग एकनाथ त्या ठिकाणी असं म्हणू शकतो की जी प्रॉपर्टी मला विकली त्या प्रॉपर्टीतून देवेंद्रचं जे काही देणं लागतं ते देण्यापेक्षा त्याच्या हातामध्ये ज्या काही दुसऱ्या 2 प्रॉपर्टी आहेत, कारण नरेंद्रकडे 3 प्रॉपर्ट्या होत्या, या तिन्ही प्रॉपर्ट्या देवेंद्रला मॉर्गेज केल्या होत्या आणि तिन्ही प्रॉपर्ट्यापैकी एक प्रॉपर्टी एकनाथला विकली. मग आता या ठिकाणी देवेंद्र काय म्हणू शकतो की माझं जे कर्ज नरेंद्र तू घेतलेलं आहे ते अगोदर माझं कर्ज नील कर आणि मग प्रॉपर्टी विक, असं म्हणण्याचा देवेंद्रला अधिकार आहे. आता हा ठिकाणी एकनाथ काय म्हणू शकतो की ठीक आहे, तू मला ही प्रॉपर्टी विकली, त्या प्रॉपर्टीचं मी तुला पेमेंट पण केलं, पण आता तुझ्याकडे राहिलेल्या 2 प्रॉपर्टी आहेत, त्या 2 प्रॉपर्ट्या तू विक आणि त्याच्यातून देवेंद्रचं जे काही तुला देणं लागत असेल ते दे. अशा पद्धतीचं अरेंजमेंट जो हा सबसिक्वेंट परचेसर, आता पहिला ट्रान्सफर कोण झाला या ठिकाणी? प्रॉपर्टीचा ओनर आहे नरेंद्र, प्रॉपर्टी मॉर्गेज केली देवेंद्रला आणि तीच प्रॉपर्टी नंतर सेल केली एकनाथला. म्हणजे पहिला ट्रान्सफर झाला देवेंद्र आणि सबसिक्वेंट ट्रान्सफर झाला तुमचा एकनाथ. मग एकनाथ म्हणजे हा सबसिक्वेंट परचेसर जो आहे, तर सबसिक्वेंट परचेसर तुमचा त्या ठिकाणी म्हणू शकतो की जे प्रॉपर्टी मला विकलेली नाहीये त्या प्रॉपर्टी मधून काय कर, जे डेप्ट आहे, मॉर्गेज डेप्ट आहे ते सॅटिस्फाईड कर, असं म्हणण्याचा अधिकार हा सबसिक्वेंट परचेसरला असलेला बघायला मिळतो. त्याने अशा पद्धतीचं ते अरेंजमेंट करणं त्याला म्हणायचंय मार्शलिंग. म्हणून या सेक्शन 56चं जे शीर्षक होतं ना की मार्शलिंग बाय सबसिक्वेंट परचेसर, तर ते असं असलेलं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. इल्युस्ट्रेशन विचारात घेऊया किंवा ते कॉमेंटमध्ये जे म्हटलं ते थोडक्यात वाचूया आणि मग इल्युस्ट्रेशनकडे जाऊया. So this section incorporates the rule of marshalling by by a purchaser. Marshalling means arranging something. Here it has been used in the sense of purchaser's right to make arrangements with regard to sale of mortgage properties in such manner that the mortgage debt is satisfied out of the property not sold to him. The rule of law enacted in this section is that if the owner if the owner of 2 or more property mortgages them to one person and later on sells any one of such property, then the buyer is entitled to claim that mortgage property be satisfied first from the property not sold to him. जे ज्याची आपण चर्चा केली तीच चर्चा तुम्हाला कॉमेंटमध्ये या ठिकाणी बघायला मिळते. आता ही कॉमेंट विचारात घेतल्यानंतर आपण याच्या संदर्भामध्ये जे इल्युस्ट्रेशन दिलं ते इल्युस्ट्रेशन विचारात घेऊया. म्हणजे तुम्हाला
हा मुद्दा जो आहे सेक्शन 56 मध्ये सांगितलेला मुद्दा हा चांगल्या पद्धतीने समजू शकतो. बघा उदाहरण काय म्हटलं, ए हु इज अ ओनर ऑफ प्रॉपर्टीज एक्स वाय अँड झेड. ए नावाचा व्यक्ती ह्या 3 प्रॉपर्टीचा मालक आहे, एक्स वाय आणि झेड. मॉर्गेजेस दीज प्रॉपर्टीज टू एम. त्या तिन्ही प्रॉपर्टी हा ए नावाचा व्यक्ती एम नावाच्या व्यक्तीला मॉर्गेज करतो, म्हणजे त्याच्याकडे त्या गहाण ठेवतो. अँड टेक्स ए लोन ऑफ ₹20,000. या तिन्ही प्रॉपर्टी ए नावाच्या व्यक्तीने एम नावाच्या व्यक्तीला गहाण ठेवल्या आणि एम नावाच्या व्यक्तीकडून किती पैसे घेतले? ₹20,000 त्याच्या बदल्यामध्ये घेतले. आता ए देन सेल्स प्रॉपर्टी एक्स टू बी. या तिन्ही प्रॉपर्टी पैकी एक्स नावाची प्रॉपर्टी हा त्याचा जो काही मालक आहे ए जो आहे तर तो बी नावाच्या व्यक्तीला ट्रान्सफर करतो, म्हणजे सेल करतो. हिअर एक्स इज वन ऑफ द प्रॉपर्टीज विच हॅज जॉईंटली बीन मॉर्गेज टू एम. आता एक्स ही प्रॉपर्टी काय आहे? त्या 3 प्रॉपर्टी ए जो मालक आहे त्या तिन्ही प्रॉपर्टीचा एक्स वाय आणि झेड त्यापैकी एक्स ही प्रॉपर्टी आहे. आणि मग ह्या एक्स वाय झेड तिन्ही प्रॉपर्टी ए ने एम नावाच्या व्यक्तीला मॉर्गेज केल्या होत्या. त्या तिन्ही प्रॉपर्टी पैकी एक्स प्रॉपर्टी जी आहे त्याच्या मालकाने ही बीला त्या ठिकाणी जी आहे ती विकली आणि म्हणून एमला ती मॉर्गेज केलेली प्रॉपर्टी आहे. असं असताना ती जी आहे ती बीला विकली गेलेली आहे. सो अंडर दिस सेक्शन इफ एम enforces the mortgage for recovery of ₹20,000, B has a right to insist that the mortgage debt be first realized out of property Y and Z. आता या ठिकाणी एम जर म्हटला की ही एक्स प्रॉपर्टी जी आहे ती मला अगोदर मॉर्गेज केलेली आहे आणि मग ती बीला सेल कशी काय केली? अगोदर माझं मॉर्गेज जे आहे ते सॅटिस्फाय करावं. माझं मॉर्गेज डेप्ट जे आहे माझ्याकडून जे काही पैसे ₹20,000 येणे घेतले ते ₹20,000 अगोदर त्याने मला द्यावेत आणि मग एक्स प्रॉपर्टी त्याला जर ती बीला विकायची असेल तर तो विकू शकतो. आता अशा वेळेस बी नावाचा हा जो काही व्यक्ती आहे हा झाला सबसिक्वेंट परचेसर. एम जो आहे तो हा झाला फर्स्ट ट्रान्सफरी आणि बी जो आहे तो झाला सेकंड ट्रान्सफरी. कारण ए नावाच्या व्यक्तीच्या 3 प्रॉपर्टी आहेत एक्स वाय आणि झेड. मग ह्या तिन्ही प्रॉपर्टी ए ने अगोदर मॉर्गेज कोणाला केल्या? एमला केल्या. त्याच्या बदल्यात एम कडून ₹20,000 घेतले आणि त्यानंतर या तिन्ही प्रॉपर्टी पैकी एक्स प्रॉपर्टी हा ए बी ला सेल करतो, म्हणून बी हा सबसिक्वेंट परचेसर झाला. तर अशा वेळेला एम जर म्हटला की अगोदर माझं जे काही ₹20,000 कर्ज घेतलेलं आहे ते मला रिकव्हर करायचंय, ते अगोदर माझं ₹20,000 कर्ज दे आणि मग नंतर प्रॉपर्टी विक, असं जर तो एम एला म्हणाला तर बीला काय राईट आहे? तर या ठिकाणी जे म्हटलं बी हॅज अ राईट टू इन्सिस्ट दॅट द मॉर्गेज डेप्ट ऑफ बी फर्स्ट रिअलाइज आउट ऑफ प्रॉपर्टी वाय अँड झेड. मग बी काय म्हणू शकतो की तिन्ही प्रॉपर्टी मॉर्गेज केल्या होत्या एक्स वाय आणि झेड आणि एक्स प्रॉपर्टी बीला विकली. तर बी असं म्हणू शकतो की हे जर समजा मॉर्गेजचं डेप्ट आहे ₹20,000 हे जर रिकव्हर करायचं असेल तर ते रिकव्हर कशातून केलं जावं? जी प्रॉपर्टी मला विकलेली नाहीये त्या प्रॉपर्टी मधून रिकव्हर कर. मग कोणती प्रॉपर्टी बीला विकली नाही? वाय आणि झेड प्रॉपर्टी बीला विकलेली नाहीये. मग बी असं म्हणेल की हे जे काही मॉर्गेज डेप्ट आहे तर ते वाय आणि झेड प्रॉपर्टी मधून रिकव्हर करा. मला जी विकलेली एक्स प्रॉपर्टी आहे त्याच्यामधून रिकव्हर करू नका. हा बीचा अधिकार असेल, बिईंग अ सबसिक्वेंट परचेसर. ओके. फर्दर, so ₹20,000 are to be realized from Y and Z alone. But if Y and Z could be sold, say only for 18,000, then the remaining 2,000 may be recovered from property X sold to B. आता म्हणजे बीचं जे काय म्हणणं होतं की जी प्रॉपर्टी मला विकलीच नाही त्याच्यातून मॉर्गेज डेट रिकव्हर करा. मग आता बीचं म्हणणं आहे ते त्या ठिकाणी विचारात घेतलं आणि मग वाय आणि झेड प्रॉपर्टी विकल्या. आता वाय आणि झेड प्रॉपर्टी विकल्या पण त्या दोन्ही प्रॉपर्टीमधून फक्त 18,000 मिळाले आणि कर्ज तर 20,000चं आहे. मग राहिलेले 2,000चं कर्ज वसूल कुठून करायचं? मग सेक्शन ते असं म्हणतं की राहिलेले 2,000 जे आहे तर ते रिकव्हर कोणाकडून केले जातील? एक्स प्रॉपर्टी जी बीला विकली त्या प्रॉपर्टी मधून जे आहे ते ₹2,000 रिकव्हर केले जातील. तो however, as this section itself provides, if between A and B, म्हणजे सेलर आणि बायर मध्ये there is any contract contrary to this rule, B may agree any other arrangement subject to which he consented to take the property. आता हा रूल ह्या पद्धतीने त्या प्रॉपर्टीमध्ये जे काही मॉर्गेज डेप्ट आहे त्याचं मार्शलिंग कशा पद्धतीने केलं जाईल हे सांगितलं गेलं. आणि याच्या व्यतिरिक्त हे सेलर आणि बायर मध्ये जर काही समजा कॉन्ट्ररी कॉन्ट्रॅक्ट झालेला असेल कॉन्ट्रॅक्ट, त्या कॉन्ट्रॅक्टच्या अनुषंगाने त्या ठिकाणी अरेंजमेंट जी आहे ती होईल. अशा पद्धतीच्या तरतुदीला या ठिकाणी म्हटलं गेलं की मार्शलिंग बाय सबसिक्वेंट परचेसर. मार्शलिंग म्हणजे अरेंजमेंट. ही अरेंजमेंट कोणी करायची तर त्या संदर्भात असलेली ही तरतूद
म्हणून या ठिकाणी जे आहे ती विचारात घेता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला सेलच्या संदर्भात जी चर्चा करायची होती, तर ती चर्चा आपण या ठिकाणी जी आहे ती घडवून आणली. यानंतर या सेलच्या अनुषंगाने सेक्शन 57 असलेलं तुम्हाला बघायला मिळतं. तर त्याला त्या सेक्शन 57चं जे काही शीर्षक आहे, तर ते शीर्षक की डिस्चार्ज ऑफ इनकम्बरन्सेस ऑन सेल. सेलवरती जे काही इनकम्बरन्सेस म्हणजे जो काही भार वगैरे जो असतो, तर तो भार डिस्चार्ज करणं किंवा तो अदा करणं. तर त्या संदर्भात सेक्शन 57 असं म्हणतं की प्रोव्हिजन बाय कोर्ट फॉर इनकम्बरन्सेस अँड सेल फ्रीड देअर फ्रॉम. तर त्या सेलवरती जर त्या ठिकाणी काही म्हणजे बोजा असेल, तर तो बोजा कशा पद्धतीने नील केला जावा या संदर्भात कोर्ट जे आहे तर ते अधिकार म्हणजे आदेश जे आहे ते देऊ शकतं. त्या अनुषंगाने सेक्शन 57 मध्ये जवळपास 2 सबसेक्शन बघायला मिळतात. म्हणजे सबक्लॉजेस ए टू ई 5 सबक्लॉजेस बघायला मिळतात. आणि कोर्ट त्या अनुषंगाने हे इनकम्बरन्सेस कशा पद्धतीने पेड करावेत त्या संदर्भातले डायरेक्शन देण्याचा अधिकार जो आहे तो न्यायालयाला असेल. हे सेक्शन 57 मध्ये म्हटलेलं जे आहे ते विचारात घ्यायचं आहे. तर सेल हा इमोबल प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्याच्या संदर्भातला एक मोड म्हणून आपण आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी त्याच्यावरती चर्चा केली. आणि ह्या सेलच्या संदर्भामध्ये तरतुदी सेक्शन 54 पासून तर त्या 57 पर्यंत असलेल्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाल्या. आता यानंतर उद्याच्या लेक्चरमध्ये आपण मॉर्गेजच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. झालेल्या लेक्चर मध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी डिस्प्ले केल्या किंवा जी काही चर्चा झाली, तर त्याच्या अनुषंगाने रनिंग नोट्स जर तुम्हाला काढता आल्या तर ते उचितच होईल. नाही जरी शक्य झालं तर ज्या काही तुम्हाला स्क्रीनवरती डिस्प्ले केलेल्या गोष्टी आहेत तर ह्या जेव्हा आपले लेक्चर संपतील त्यानंतर वगैरे ते ग्रुपमध्ये जे आहे ते सर्क्युलेट केलं जाईल. तरी तुम्ही तुमच्या पद्धतीने आता हे प्रिपरेशन वगैरे करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून. त्या अनुषंगाने तुमचं हे लेक्चर या ठिकाणी मी हे कंडक्ट करतोय. साधारणतः आणखी 4-5 दिवसामध्ये किंवा या हप्त्यामध्ये राहिलेले जे काही मोड्स आहेत तर ते मोड्स आपले ज्या पद्धतीने जे आहेत ते कम्प्लीट होतील. तर ठीक आहे, आजचं लेक्चर या ठिकाणी मी थांबवतोय. उद्या पुन्हा मॉर्गेजच्या संदर्भात सकाळी 8:30 वाजताच जे आहेत आपण लेक्चरला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर तुम्ही वाचून घेतलं तर ते बरं पडेल की समजायला त्यानंतर ते सोपं जातं. ठीक आहे, थांबूया आपण आता या ठिकाणी.